हाय गाइस. तर आता आपण वेरवलीच्या डॅम वरती चाललोय. वेरवलीतला फेमस डॅम आहे. की एक फॉल्स आहे थोडा छोटा, एवढा पण काही मोठा नाही पण खूप छान दिसतो. तुम्हाला आता तिकडे घेऊन जातो, दाखवतो कसा आहे. तुम्ही पण एकदा व्हिजिट करा. लांजा शहरापासून अप्रॉक्सिमेटली 10 किलोमीटर वरती आहे. राम मंदिरला उतरायचं, राम मंदिरवरती लेफ्ट मारून जरासं ब्रिजच्या इथे जाऊन लेफ्ट जाऊन आतमध्ये जायचं. खूप जवळ आहे. पाहिजे लोकेशन टॅग करेन मी. आता पाणी कमी असेल कदाचित, पावसातून खूप छान असतो. जेव्हा पाणी धरणाला सोडतात तेव्हा खूप भारी होतं तिकडे बघायला. खूप या तुम्ही बघा. आम्ही आज तर खेकडे वगैरे सर्व पकडणार. चला तर मग डायरेक्ट आता आपण डॅम वरती भेटू. तर फायनली आपण आता वेरवली डॅम वरती पोहोचलोय. पण इथे आजूबाजूला बघा जरा छान वाटते बसण्याचं. दाखवतो इकडे मस्त पाणी बघा कुठे येते. मला वाटतं हे पाणी डॅमचंच असणार आहे, जे की पाणी इथे येत आहे. वाव, मस्त थंड पाणी आहे. पिऊ शकतो काही. हा थोडं चालेल. त्यात काय होतंय, पूजा केली ते पुढे होतं ना, ते पण करतो. आणि किती आहे पाणी पिऊ नाही शकणार मी. कोणीचा डेंगा आहे तो बघ, हिरवीचा. हां तो डॅमचा पार्ट आहे. तिथून काय दिसतं का? हे आता खुर्निंको धरण्यासारखं होणार आहे. हे पाणी सोडलं की ना. हा, हे जरा जा. खूप मजा करतात बघा कसे.
पानी बंद पानी ये छोरा जाना ये नको नको ये लागेल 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 रे अरे और मयूर ये पाय पाय लागला कुठे काय लागलं